नमस्कार. आज मी लग्नातल्या पंक्तीतला वऱ्हाडी ठेचा करणार आहे. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कांदे घेतले 2 बारीक चिरून, 1 टोमॅटो घेतलेला आहे, दाण्याचं कूट आहे, हळद आणि जिरे मोहरी घेणार आहोत आपण फोडणीला. चला तर आपण आता सुरुवातीला करायला सुरुवात करूया. आधी आपण मिरच्या भाजून घेणार आहोत तेलात. लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या छान भाजून घ्यायचे. मिरच्या भाजत असताना फुटतात, त्यामुळे जास्त जवळ थांबू नका. थोडंसं भाजून थोडं बाजूला होत जा, नाहीतर ते एकदम फुटून अंगावर येईल मिरची. हे पहा, आता माझी मिरची भाजून होत आली. आता मी सगळे ताटात काढून घेते. आता आपण हे ताटात काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये फोडणी घालणार आहोत. अशी जे मिरच्या लसूण आपण भाजून घेतलेले आहेत ते थंड झाले की आपण मिक्सरमधून काढायचे. फोडणीसाठी इथे मी 3 चमचे तेल घेते. तेल जरा जास्त घ्यायचे. आता आपण एक जिरे मोहरी घालणार आहोत. कांदा टाकलाय. कांदा छान परतून घ्यायचे. थोडीशी साखर टाकते मी, जास्त नाही, अगदी थोडीशी टाकायची. कांदा लाल झालाय माझा थोडासा. आता आपण या हळद टाकणार आहोत. टोमॅटो टाकायचे बारीक चिरलेले. एक 5 मिनिट शिजवून घ्यायचे आपल्याला टोमॅटो घालून. हे पहा कसं तेल सुटले. आता आपण या वाटलेली मिरची टाकणार आहोत. एकजीव करून घ्यायचं याला. चवीनुसार मीठ टाकू त्यात आपण. आता थोडंसं मीठ जास्त असलं तरी काही हरकत नाही आहे, अगदी जास्त नको आहे, कारण हा ठेचा थोडासा खारटच असतो. एक 5 मिनिट झाकून ठेवते याला.
हे पहा कसं तेल सुटले. खमंग असा मिरचीचा ठेचा आपला तयार आहे. आता यात थोडंसं दाण्याचा कूट टाकणार आहोत, जास्त टाकायचं नाही आहे. आणि कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. धन्यवाद.